नमस्कार काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। मित्रांनो, आज मालवणी भाषा दिवस 4 एप्रिल। आज आपण एक मालवणी कविता ऐकूया। मराठीत म्हणा किंवा मालवणीत म्हणी किंवा वाक्प्रचार हे जास्त प्रसिद्ध असतात। जशा मालवणीत काही मेल्या मायझया किंवा आवश्यक खवरण असे काही सहज शब्द बोलले जातात। त्यात आणखीन एक आहे, गजालीन खालो घोव, शिक्षणाचा आईचा घोव हे तुम्ही ऐकलंच असेल। घोव म्हणजे नवरा आणि गजाली म्हणजे गप्पा। तर गजालीन खालो घोव तर असे एक सांगतात की एखाद्या पूर्वीच्या काळी म्हणजे जेव्हा वैद्य गावात असायचे तेव्हा एका बाईच्या म्हणजे नवऱ्याला बरं नव्हतं, तर ती वैद्याकडे जात होती आणि मध्ये तिला कोण बायका भेटतात आणि ती बोलत राहते। ती बोलण्याच्या नादात विसरून जाते की आपला नवरा आजारी आहे घरी आणि आपण औषधाला चालले, ती विसरते। तर त्या अशा विसरळपणामुळे किंवा गजालीत त्या रमल्यामुळे ही म्हण तयार झाली आहे। म्हणजे नवऱ्याचं आजारपण वाढतं असं एक सांगतात। तर एकूणच काय तर गप्पा गोष्टी गजाली ह्या करायच्या, पण त्यात रंगून जरी गेलं तरी आपल्या जे काम आहे, आपले जे कर्तव्य आहेत, आपल्या जे जबाबदारी आहेत किंवा आपले जे आता काय आपण मागे ठेवून आलो आहे, कधी गॅसवर आणखीन काहीतरी जेवण असतं ते करपतं किंवा दूध उतू जातं, म्हणजे पुरुषाला असू दे किंवा बाई असू दे, स्त्री असू दे, ती गप्पा मारताना तिला आपल्या कामाचं कर्तव्याचं भान पाहिजे असं त्या म्हणीतून बोध केला जातो, सांगितलं जातं साधारण। तर त्याच जो वाक्प्रचार आहे गजालीन खालो घोव, तीच आजची कविता आहे। तुम्हाला सगळ्यांना मालवणी बोलणाऱ्यांका, मालवणी बोला केल्यानं पण ऐका गोड वाटतं, जे ऐकतात ह्या कविता ऐकतात, मालवणी ऐकतात, असे मालवणी आवडणाऱ्यांका सगळ्यांका मालवणी दिवसाच्या भाषेच्या विषयाच्या मालवणी भाषा दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा। आता कविता सुरू करूया। गजालीन खालो घोव। कलियुगात ह्या नवालच झाला, कलियुगात ह्या नवालच झाला, ईदभर तवशात हातभर बिया। कलियुगात ह्या नवालच झाला, ईदभर तवशात हातभर बिया। काय सांगतोस खराच की काय, तुका काय येडा वाटलंय मिया। काय सांगतोस खराच की काय, तुका काय येडा वाटलंय मिया। सांगणारा गेला सांगांतरी ऐकणारा शाना होया। सांगणारा गेला सांगांतरी ऐकणारा शाना होया। एका कानान ऐकान दुसऱ्या कानान सोडूक होया। सांगणारा गेला सांगांतरी ऐकणारा शाना होया। एका कानान ऐकान दुसऱ्या कानान सोडूक होया। ऐकणाऱ्या गावला काय सांगणारी कमी नसतात, ऐकणाऱ्या गावला काय सांगणारी कमी नसतात, ह्याचा ते का करून मग आपसात भांडणं लावतात। ऐकणाऱ्या गावला काय सांगणारी कमी नसतात, ह्याचा ते का करून मग आपसात भांडणं लावतात। गजालीत रमला तरी सभोवतालचा भान होया। गजालीत रमला तरी सभोवतालचा भान होया। काय खरा काय खोटा ह्या आपला आपण ठरवूक होया। काय खरा काय खोटा ह्या आपला आपण ओळखाक होया। साठणारा कधी सांगूचा नाही, साठणारा म्हणजे खूप बोलणारी, बोलत ठेवणारी। साठणारा कधी सांगूचा नाही, आता उशीर झालो हयच जेव। साठणारा कधी सांगायचा नाही, आता उशीर झालो हयच जेव। नाही उठलंच तर मग म्हणतील, नाही उठलंच तर मग म्हणतील, गजालीन खालो घोव आवश्यक खावरण ह्याच्या गजालीन खालो घोव ह्याच्या गजालीन खालो घोव। धन्यवाद मित्रांनो। ही कविता कशी वाटली, आवडली तर लाईक करा, कशी वाटली कमेंट करून कळवा, आपल्या मित्रमंडळींना ही कविता पाठवा। आणि आता ही कविता ऐकताना तुम्ही आणखी 2 कविता तुम्हाला पडद्यावर दिसतील स्क्रीनवर। एक म्हणजे आम्ही मालवणी, ती मालवणी माणसांची वैशिष्ट्य आहे त्या कवितेत, आणि दुसरा म्हणजे आपण नेहमी वाचतो येवा कोकण आपलाच असा, अजिबात नाही। त्या कवितेत तो सांगण्याचा प्रयत्न केला आहे, कोकण फक्त आमचाच असा। ही एक कविता या चॅनलवर पूर्वी ज्या सादर झाल्यात मालवणी कविता, इतर त्याही ऐका, ह्या 2 ऐका। आणि आता परत भेटूया एक नवीन कविता घेऊन। धन्यवाद।